व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण पार्ट चॅप्टर नंबर 3 मध्ये पार्ट 4 म्हणजे टेस्टिस हिस्टॉलॉजीचे अभ्यास करणार आपण. ॲक्च्युली टेस्टिस बाकी सगळं डिटेलमध्ये त्याचे किती डायमेन्शन, त्याचं लेंथ किती आहे, त्याच्या ब्रेड्थ किती आहे, त्याचा कलर काय आहे आणि त्याच्या आत काय काय असते हे सगळं डिटेलमध्ये थोडंफार आपण बघितलेलं आहे. आता आपण खास त्याच्या हिस्टॉलॉजीचा अभ्यास करायचा आहे. सो व्हॉट इज ॲक्च्युली द वर्ड हिस्टॉलॉजी? Histology means the study of the internal structure of an organ, not organism, internal structure, study of the internal structure of the organ is known as the histology. म्हणजे ते हिस्टॉलॉजी अभ्यास करण्यासाठी हिस्टॉलॉजीमध्ये ते टिश्यूचे अभ्यास आहे. एखाद्या ऑर्गॅनच्या आत असलेले टिश्यू, ते टिश्यूचे अभ्यास करणे म्हणजे हिस्टॉलॉजी आहे. ॲक्च्युली द वर्ड मीनिंग हिस्टॉलॉजी मीन्स the study of the tissue is known as a histology. Study of the cell is known as the cytology. So study of the tissue is known as the histology. कशाचे हिस्टॉलॉजी आपण अभ्यास करणार आहे? टेस्टिसचे हिस्टॉलॉजी अभ्यास करणार आहे. टेस्टिसचे हिस्टॉलॉजी अभ्यास करण्यासाठी आपण टेस्टिसचे एक क्रॉस सेक्शन किंवा एक TS और द LS उभा छेद किंवा आडवा छेद ह्यातले कुठलं पण एक घ्या लागणार आहे. सर बेटर टू टेक द TS और द क्रॉस सेक्शन. TS म्हणजे आडवा छेद. सर TS काढून त्याच्या आत काय काय असते हे अभ्यास केलेले चांगलं असतं. LS काढण्याऐवजी TS काढलेले चांगलं असतं. सो स्टडी द हिस्टॉलॉजी ऑफ द टेस्टिस यू टेक ए TS और द CS क्रॉस सेक्शन और द TS ऑफ द testis. So this is the TS of the testis. TS म्हणजे ट्रान्सवर्स सेक्शन ऑफ द टेस्टिस. हे ट्रान्सवर्स सेक्शन घेतल्यानंतर हे थोडंफार असं सर्कलमध्ये दिसणार आपल्याला. सर्कल सर हे सर्कलमध्ये आउटरमोस्ट लेअर म्हणून एक पर्टिक्युलर लेअर आहे. ते लेअर आपण ऑलरेडी इथं मेन्शन केलेलं आहे पाठीमागच्या लेक्चरमध्ये. दॅट इज नॉन एज ए ट्युनिका वेजायनालिस. ट्युनिका वेजायनालिस. हे ट्युनिका वेजायनालिस त्यावेळेला मी सांगितलं होतं ट्युनिका वेजायनालिस हे टेस्टिसच्या आउटर कवरिंग नाहीच आहे. कारण टेस्टिस हे ॲब्डोमेनमध्ये तयार झालं आहे. ॲब्डोमेनमध्ये असलेले प्रत्येक ऑर्गनच्या सभोवती पेरिटोनियम आहे. हे ॲब्डोमेनमधून खाली उतरत असताना हे पेरिटोनियमसुद्धा त्याच्याबरोबर खाली उतरतं आहे. त्यामुळे ते टेस्टिसचे आउटर कवरिंग म्हणून हे ट्युनिका वेजायनालिस ॲक्च्युली पेरिटोनियम आहे हे तिथे राहतात. त्यामुळे हे ट्युनिका वेजायनालिस हे टेस्टिसचे आउटर कवरिंग आपण म्हणू शकत नाही. हे ॲक्च्युली पेरिटोनियम आहे. आणि ट्युनिका वेजायनालिसच्या आतल्या बाजूला देर इज अ थिन लेयर अँड दॅट लेयर इज नॉन एज अ ट्युनिका अल्ब्युजिनिया. हे ट्युनिका अल्ब्युजिनिया टेस्टिसचं स्वतःचं लेयर आहे. सो दिस इज द ट्युनिका अल्ब्युजिनिया. ट्युनिका अल्ब्युजिनिया. सो दॅट इज द फर्स्ट लेयर ऑफ द टेस्टिस. हे ट्युनिका वेजायनालिस त्याच्या स्वतःचं नाहीच आहे. ट्युनिका अल्ब्युजिनिया इज द फर्स्ट लेयर ऑफ द टेस्टिस. स्वतःचं टेस्टिसचं स्वतःचं लेयर हे ट्युनिका अल्ब्युजिनिया. आणि ट्युनिका अल्ब्युजिनियाच्या आत गेले दर इज ए हायली रिचली सप्लाइड ब्लड वेसल सप्लाय, भरपूर ब्लड वेसल सप्लाय असलेले एक लेयर दिसतं. हे लेयर विथ रिच सप्लाय ऑफ द ब्लड दॅट इज नॉन एज ए ट्युनिका वॅस्कुलारिस. ट्युनिका वॅस्कुलारिस. ट्युनिका वॅस्कुलारिस. सो व्हॉट इज ॲक्च्युली ट्युनिका? प्रत्येक ठिकाणी पण ट्युनिका शब्द वापरला आहे. ट्युनिका वेजायनालिस असं वापरलं आहे. व्हॉट इज द वर्ड मिनिंग ट्युनिका? ट्युनिका मीन्स कवर. सर त्याच्या इंग्लिशमध्ये ते ग्रीक वर्ड आहे. इंग्लिशमध्ये त्याला कवर म्हणतात. एक आउटर कवर आहे, त्याच्या आतले कवर असं ट्युनिका वेजायनालिस. आउटरमोस्ट स्वतःचं नाहीच आहे. ट्युनिका अल्ब्युजिनिया हे स्वतःचं लेअर आहे. दॅट इज आउटरमोस्ट लेअर ऑफ द टेस्टिस आणि इनरमोस्ट लेअर दॅट इज नॉन एज अ ट्युनिका वॅस्कुलारिस. आता काय होतं, दिस ट्युनिका अल्ब्युजिनिया and vascularis is go inside or it projected inside and produced number of the lobule. त्याच्यात अनेक लोब्यूल तयार केलेले, लोब्स तयार केलेलं आहे. हे लोबला म्हणायचं लोब नियर अबाउट 250 लोब्स आहे त्याच्या आत. सर आणि प्रत्येक लोबमध्ये पुन्हा लोब्यूल्स आहे. अनेक लोब्यूल दिसतात. हे प्रत्येक लोब्यूलमध्ये पुन्हा अनेक हायली कॉइल्ड ट्यूब्स दिसते. हायली कॉइल्ड. किती हायली कॉइल्ड ट्यूब्स आहे? एकामध्ये कमीत कमी एक ट्यूब असेल किंवा एकामध्ये 2 असेल किंवा काहीमध्ये 3 ट्यूब्स असं हायली कॉइल्ड ट्यूब्स दिसते त्यात. आणि दिस हायली कॉइल्ड ट्यूब्स इज नॉन एज द सेमिनिफरस ट्यूब्यूल. सेमिनिफरस ट्यूब्यूल असं अनेक सेमिनिफरस ट्यूब्यूल त्यामध्ये दिसतात. आणि हे असं डायग्राम काढणे आपल्याला ते अडचण आहे. सगळं ते पूर्ण करणे वेळ भरपूर लागतो आणि परीक्षेमध्ये ते रिपीट करणे सुद्धा अवघड आहे. आणि त्यासाठी आपण काय करतो, एक छोटी पार्ट एवढंच पार्ट एनलार्ज करून दाखवायचं. हा एनलार्ज केलेले पार्ट इथं मी डायग्राममध्ये दाखवलेला आहे. आणि ह्यामध्ये जे लेयर दिसते दिस इज द ट्युनिका वेजायनालिस
ट्युनिका वेजेनालिस आणि त्याच्या इनसाईडमध्ये ट्युनिका अल्ब्युजिनिया, दिस इज द अल्ब्युजिनिया. इथं लेबल करायला नको, फक्त तुमच्या माहितीसाठी. आणि त्याच्या आतलं लेअर दॅट इज नॉन एज द वॅस्क्युलारिस. वॅस्क्युलारिस मिनिंग, हा शब्द वॅस्क्युलार असा शब्द कुठे असेल तर ब्लड सप्लाय त्यामध्ये भरपूर आहे, त्यावेळेस आपण ते वॅस्क्युलार हा शब्द वापरतात. सो ट्युनिका वेजेनालिस, ट्युनिका अल्ब्युजिनिया आणि ट्युनिका वॅस्क्युलारिस. सो दिस आर द 3 डिफरंट लेयर्स. आणि त्याच्या आत हे दाखवलेलं आहे, इथं एक पार्ट मी दाखवलं. दिस इज ॲक्च्युली हे सेमिनिफरस ट्युब्यूल आहे. दिस इज द वन ऑफ द सेमिनिफरस ट्युब्यूल. हे सेमिनिफरस ट्युब्यूल इथं दाखवलं. दिस इज द सेमिनिफरस ट्यूब. असं एक सेमिनिफरस ट्युब्यूल येणार आहे. त्याच्या एक छोटे पार्ट, एक लहान पार्ट इथं दाखवलेला आहे. हा सेमिनिफरस ट्युब्यूलच्या आतले बाजू, सपोज एक सेमिनिफरस ट्युब्यूल आहे. सेमिनिफरस ट्युब्यूलच्या आतले, दिस इज द सेमिनिफरस ट्युब्यूल. हे सेमिनिफरस ट्युब्यूलच्या आत हे ट्यूब, हे पण वेगळंच आहे. हे दिस इज ॲक्च्युली लोब्यूल आहे. लोब्यूलच्या आत सेमिनिफरस ट्युब्यूल. हा सेमिनिफरस ट्युब्यूलच्या आतल्या बाजूला अनेक सेल्स दिसते, असं डिप्लॉइड सेल्स आहे. दिस डिप्लॉइड सेल्स इज नॉन एज अ स्पर्मॅटोगोनियम. स्पर्मॅटोगोनियम इट इज अ जर्मिनल एपिथेलियम आहे. जर्मिनल एपिथेलियम म्हणजे त्यातून एग किंवा स्पर्म तयार करणारे जे सेल आहे त्याला आपण जर्मिनल एपिथेलियम म्हणतो. जर्मिनल एपिथेलियम, जर्मिनल एपिथेलियम. त्यातनं समथिंग जर्मिनेट, जर्मिनल एपिथेलियम म्हणून त्याला जर्मिनल एपिथेलियम नाव दिलेलं आहे. आणि हा जर्मिनल एपिथेलियम टेस्टिसमध्ये असेल तर आपण त्याला स्पर्मॅटोगोनियम म्हणायचं. स्पर्मॅटोगोनियम इज अ सिंग्युलर आहे, स्पर्मॅटोगोनिया इज अ प्लुरल आहे. सो दिस इज द स्पर्मॅटोगोनियल लेअर. याने एक म्हटलं तर त्याला स्पर्मॅटोगोनियम म्हणायचं. ठीक आहे. दिस स्पर्मॅटोगोनियम अंडरगोईंग स्पर्मॅटोजेनिसिस, म्हणजे तिथं गॅमेटोजेनिसिस आहे, त्यातून एक स्पर्म तयार होणार आहे. आणि स्पर्म तयार होत असताना त्याच्यामध्ये अनेक स्टेजेस आहे. हे सर्व स्टेजेस या हिस्टॉलॉजीमध्ये आपल्याला दिसतात. आणि स्पर्मॅटोगोनियम हे डिप्लॉइड आहे. आणि त्यातनं पुन्हा प्रायमरी स्पर्मॅटोसाइट तयार होतो, हे पण डिप्लॉइड आहे. प्रायमरी स्पर्मॅटोसाइट डिप्लॉइड आहे. आणि प्रायमरी स्पर्मॅटोसाइटमध्ये पुन्हा काय होणार आहे, मिओसिस होणार आहे. मिओसिस झाल्यानंतर सेकंडरी स्पर्मॅटोसाइट तयार होतो, हे हॅप्लॉइड आहे. सो दिस इज द डिप्लॉइड आणि दिस इज द हॅप्लॉइड. सेकंडरी स्पर्मॅटोसाइट हॅप्लॉइड आहे. हे सेकंडरी स्पर्मॅटोसाइटमधून पुन्हा स्पर्मॅटिड म्हणून एक स्ट्रक्चर तयार होतो. सपोज इथं आपण याला स्पर्मॅटिड म्हणूया. स्पर्मॅटिड, हा स्पर्मॅटिडमध्ये पुन्हा मॉर्फॉलॉजिकल चेंजेस होणार आहे. स्पर्मॅटिड स्पेरिकल स्ट्रक्चर आहे. असं स्पर्मॅटिड स्पेरिकल स्ट्रक्चर आहे. आणि त्यामध्ये मॉर्फॉलॉजिकल चेंजेस म्हणजे कसं असतं, एखादा कुंभार ते मडकं तयार करण्याच्या अगोदर मातीचे गोल असं तयार करून ठेवतो आणि त्याच्यामध्ये पुन्हा आकार देतात. सो तसंच हे स्पेरिकल शेपमध्ये आहे. त्याच्यामध्ये पर्टिक्युलर शेप देऊन एक हेड आणि एक नेक आणि टेल असलेले एक स्ट्रक्चर असं तयार करतो. सो दॅट इज कॉल्ड अ स्पर्म. असं स्पर्म तयार होतो. ते स्पर्मला पण स्पर्म म्हणत नाही, त्याला स्पर्मॅटोझोआ म्हणतात. स्पर्मॅटिड दाखवलेलं आहे. सो फ्रॉम द स्पर्मॅटिड द स्पर्म फॉर्मिंग, द स्पर्म इज नॉन एज द स्पर्मॅटोझोआ. सो दॅट इज द स्पर्मॅटोझोआ. आणि हा स्पर्मॅटोझोआ तयार झाल्यानंतर, पूर्ण तयार झाल्यावर त्याला फूड लागणार आहे. सर ते लिव्हिंग आहे, ते हालचाल करता येते, त्याला एनर्जीची गरज आहे, त्याला फूड द्यायला पाहिजे. आणि हे फूड देण्यासाठी एपिथेलियममध्ये किंवा जर्मिनल एपिथेलियममध्ये काही असं पर्टिक्युलर सेल्स ठेवलेलं आहे. त्या सेल्सला म्हणायचं आहे सर्टोली सेल्स. सपोज दिस इज द सर्टोली सेल. सर्टोली सेल म्हणतो याला, सर्टोली सेल. हे सर्टोली सेलला नर्स सेल असं पण म्हणतात, नर्स. सो एखादं हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये नर्स म्हटलं तर ते पेशंटला फूड देणे, त्याला औषध देणे आणि त्याचं टेम्परेचर बघणं, हे सगळं काम ते नर्स आहे. तसं हे नर्स म्हणून काम करणार आहे. म्हणजे तयार झालेले स्पर्मॅटोझोआ या सेलमध्ये अटॅचमेंट होतो. अटॅचमेंट झाल्यानंतर हे सर्टोली सेल्स त्याला फूड, थोडं असं फूड देत राहणार आहे आणि त्याला जिवंत ठेवतो. ठीक आहे. नंतर ते एकदम मॅच्युअर झाले, ज्यावेळेला इजॅक्युलेशन होतो, सेक्शुअल ॲक्टिव्हिटी होतो, त्यावेळेला हा स्पर्म त्याला बाहेर सोडतात. असं बाहेर सोडणे, तिथनं रिलीज करतो. ते रिलीज करणे त्याला शब्द वेगळा आहे, त्यानंतर आपण बघायचं आहे. ओके. स्पर्मिओजेनिसिस, स्पर्मिएशन असं वगैरे ते वेगवेगळे डिफरंट वर्ड्स आहे. सो दॅट इज अ सर्टोली सेल्स. या सर्टोली सेल्सला दुसरं नाव काय, नर्स सेल्स, बिकॉज इट इज गिव्हिंग फूड टू द developing sperms. So it is known as a nurse cells. So this is the histology of the ह्युमन टेस्टिस. आता एक पॉईंट तिथे राहिलेला आहे.
सपोज इथे एक सर्टोली सेल्स आहे, इथं दुसरे एक सर्टोली सेल्स आहे, असं अनेक म्हणजे जास्तीत जास्त 3 असते, 1 किंवा 2 किंवा 3 असं 3 सर्टोली सेल असणार आहे, 3 सेमिनिफरस ट्युब्यूल असणार आहे. हे सेमिनिफरस ट्युब्यूलच्या मध्ये दिस इज द वन सेमिनिफरस ट्युब्यूल. असं टेस्टिस हे काढले, सपोज हा सेमिनिफरस ट्युब्यूल, दिस इज अनदर सेमिनिफरस ट्युब्यूल असेल तर त्याच्यामध्ये मग थोडं जागा दिसते आपल्याला, त्यामध्ये ते फायब्रस कनेक्टिव्ह टिश्यू भरून ठेवलेलं आहे. हे फायब्रस टिश्यूमध्ये काही सेल्स एक वेगळ्या पद्धतीचे काही सेल्स त्यामध्ये दिसतात आणि दिस सेल्स आर नॉन एज दी इंटरस्टिशियल सेल्स. इंटरस्टिशियल सेल्स. इंटरस्टिशियल सेल्स का म्हणतात? बिकॉज द स्पेस बिटवीन द सेमिनिफरस ट्युब्यूल म्हणजे जागा दिसते आपल्याला, त्याला पण इंटरस्टिशियल स्पेस म्हणायचं आहे. हा इंटरस्टिशियल स्पेसमध्ये असलेले सेल त्याला इंटरस्टिशियल सेल म्हणायचं आहे. आणि हा इंटरस्टिशियल सेल प्रोड्युसिंग सम हॉर्मोन्स, टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन्स ऑर द अँड्रोजन हॉर्मोन्स ते तयार करणार आहे. सर सो कधी ते अँड्रोजन तयार करणार आहे, कायम तयार करत नसते, किंवा एखादा मुलगा त्याचा जन्म झाला लगेच ते अँड्रोजन तयार करत नसते. ते मुलगा त्याचं वय जरा 18 वर्ष किंवा 22 वर्षाच्या आसपास येतो, म्हणजे ते मुलं प्रौढावस्थेमध्ये येतो किंवा 22 वर्षाच्या आसपास येतो. मग त्यावेळेला त्याच्या पिट्युटरी ग्लँडमध्ये एक हॉर्मोन तयार होतो. ते हॉर्मोनचं नाव आहे GNH हॉर्मोन. GNH हॉर्मोन म्हणजे गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन. सर गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन. गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन हा हॉर्मोन त्याचं हायपोथॅलामसमध्ये तयार होतो. रिलीसिंग हॉर्मोन गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन त्याच्या हायपोथॅलामसमध्ये तयार होणार आहे. हे हायपोथॅलामसमध्ये ते हॉर्मोन तयार झाले, ते हॉर्मोन ब्लडमधून ते येणार आहे डायरेक्ट टेस्टिसमध्ये येणार आहे. ओके, सो दिस हॉर्मोन रिचिंग टू द टेस्टिस, हे टेस्टिसमध्ये येणार आहे. टेस्टिसमध्ये आल्यानंतर त्या गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन टेस्टिसमध्ये 2 हॉर्मोन टेस्टिसमध्ये येण्याच्या आधी ते पिट्युटरी ग्लँडमध्ये येणार आहे. पिट्युटरी ग्लँड. सो काय होणार आहे, 22 वर्ष पूर्ण झाले किंवा प्रौढावस्थेमध्ये आले, मग त्याचं हायपोथॅलामस म्हणून एक पार्ट आहे मेंदूमध्ये, हायपोथॅलामस, तिथं गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन तयार करणार आहे. आणि हे गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन पुन्हा पिट्युटरी ग्लँड, पीयूष ग्रंथी म्हणतो आपण, ते पिट्युटरी ग्लँडमध्ये येणार आहे. पिट्युटरी ग्लँडमध्ये आल्यानंतर तिथं अँटीरियर पिट्युटरी लोब म्हणून एक पार्ट आहे. अँटीरियर पिट्युटरी लोब. पिट्युटरीला 2 लोब आहे, अँटीरियर आणि पॉस्टिरियर. अँटीरियर पिट्युटरी लोब. हे अँटीरियर पिट्युटरी लोबला ते स्टिम्युलेट करणार आहे. कोण? दे गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन. सो दिस अँटीरियर पिट्युटरी प्रोड्युसिंग 2 हॉर्मोन्स, 2 हॉर्मोन तयार करतो. त्यात एक हॉर्मोन FSH हॉर्मोन, अनदर हॉर्मोन इज कॉल्ड LH हॉर्मोन. FSH हॉर्मोन म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन. हे डिटेलमध्ये आपण केमिकल कोऑर्डिनेशन म्हणून एक टॉपिक आहे तिथं अभ्यास करणार आहे. आणि LH म्हणजे ल्युटिओट्रॉपिक हॉर्मोन. सर असं 2 हॉर्मोन आहे. हे 2 हॉर्मोन तयार केले, त्यातले FSH हॉर्मोन आहे. दिस FSH हॉर्मोन स्टिम्युलेट the Leydig cells, interstitial cells. This interstitial cell is known as the Leydig cells. त्याला दुसरं नाव दिलेलं आहे Leydig cell. या सेलला स्टिम्युलेट करणार आहे आणि स्टिम्युलेशन केले तिथं अँड्रोजन हॉर्मोन तयार होतो. अँड्रोजन म्हणजे टेस्टोस्टेरॉन. हे हॉर्मोन जर तयार झाले, ते मुलगा बॉडीमध्ये काही चेंजेस होतो. काही चेंजेस, त्याला मिशा येणे किंवा दाढी फुटणे, म्हणजे केस अंगावरती अनेक ठिकाणी केस उगवणे आणि त्याचा आवाज बदलणे, हे सगळं हे टेस्टोस्टेरॉनचं काम आहे किंवा अँड्रोजनचं काम आहे. ते कधी असणार आहे? मुलगा 22 वर्ष पूर्ण झाले, त्याच्या हायपोथॅलामसमध्ये गोनाडोट्रोपिन रिलीसिंग हॉर्मोन तयार होतो. हा हॉर्मोन थ्रू द ब्लड इट रिचिंग टू द पिट्युटरी ग्लँड. पिट्युटरी ग्लँडमध्ये अँटीरियर लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड स्टिम्युलेट करणार आहे आणि तिथे FSH हॉर्मोन आणि LH हॉर्मोन तयार होतो. आणि FSH हॉर्मोन स्टिम्युलेट द इंटरस्टिशियल सेल्स or the Leydig cells to secrete the androgen, or it is known as a testosterone. And this testosterone is responsible for the secondary sexual characters in the body of the मेल. सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्समध्ये मुस्टॅश, बियर्ड आणि साऊंड बदलणे आणि काही ठिकाणी प्युबिक रिजनमध्ये हेअर वगैरे उगवणे, त्याला पण सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर म्हणतो. त्याचं कारण म्हणजे ते अँड्रोजन हॉर्मोन आहे. और दिस अँड्रोजन इज ऑल्सो नोन एज द टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन तयार होतो. ठीक आहे. आता LH काय काम आहे? LH काय करतो? LH स्टिम्युलेट द नर्व्स सेल्स. इथं सर्टोली सेल्स किंवा नर्व्स सेल्स आहे. द LH हॉर्मोन स्टिम्युलेट द सर्टोली सेल्स टू सेक्रेट
the nutrient, secrete some factors, not nutrient, some factors, and these factors stimulate the sperm तिथं जाऊन अटॅचमेंट करण्यासाठी त्याला मदत करतो. असं 2 हॉर्मोन्स तिथं तयार होतो. ओके, सो दॅट इज द हिस्टॉलॉजी ऑफ द टेस्टिस. आता आपण हिस्टॉलॉजी, टेस्टिसची हिस्टॉलॉजी पूर्ण केलेलं आहे. आता त्यामध्ये हे स्पर्म कसं तयार होतो आणि स्ट्रक्चर ऑफ द स्पर्म हे बघायचं आपण. कसं स्पर्म तयार होतं, स्पर्म तयार होण्याची पद्धत काय आहे, दॅट इज नॉन एज द गॅमेटोजेनेसिस. सो नेक्स्ट पार्ट इज द गॅमेटोजेनेसिस. Gametogenesis. The formation of the gamete is known as a gametogenesis. There are 2 types of gamete, male gamete and female gamete. Male gamete ला पण काय म्हणायचं, स्पर्म. Male gamete स्पर्म आणि female gamete ला egg म्हणायचं. So egg. So formation of the egg, female gamete ला egg. Female gamete egg. So formation of the gamete is known as a gametogenesis. सो गॅमेटोजेनेसिस 2 असणार आहे. मेलमध्ये एका प्रकारचं गॅमेटोजेनेसिस आणि फिमेलमध्ये दुसऱ्या पद्धतीचं असणार आहे. मेलमध्ये स्पर्म तयार होण्याचा प्रोसेस आहे आणि फिमेलमध्ये एग तयार होण्याचा प्रोसेस आहे. आणि स्पर्म तयार होण्याचे जे प्रोसेस आहे त्याला स्पर्माटोजेनेसिस म्हणायचं. स्पर्म गॅमेट म्हणजे स्पर्म आहे. दोन्ही तयार होण्याच्या प्रोसेसला कॉमन आपण गॅमेटोजेनेसिस म्हणतो. आणि स्पर्म तयार होण्याचे जे प्रोसेस आहे त्याला काय म्हणायचं, स्पर्माटोजेनेसिस. आणि एग तयार होण्याचे जे प्रोसेस आहे त्याला काय म्हणायचं, oogenesis म्हणायचं. कारण एगला दुसरं एक नाव आहे डबल ओ किंवा ओवम म्हणजे एग आहे. oogenesis तयार करणारे किंवा एग तयार करणारे प्रोसेस आहे आणि स्पर्म तयार करणारे प्रोसेस आहे. हे दोन्ही मिळून त्याला गॅमेटोजेनेसिस म्हणलेलं आहे. ओके, आता आपण स्पर्माटोजेनेसिस आधी बघायचं, नंतर ओव्हरीचं हिस्टॉलॉजी बघायचं आणि त्यानंतर आपण oogenesis किंवा एग कसं तयार होतो ते बघायचं. ओके, सो आधी गॅमेटोजेनेसिस कुठं होणार आहे, सेमिनिफरस ट्युब्युलच्या आत होणार. दिस इज द सेमिनिफरस ट्युब्युल. त्याच्या आत अनेक सेल दिसते. हा डिप्लॉइड सेल आहे. ते डिप्लॉइड सेलला काय म्हणायचे, स्पर्माटोगोनियम म्हणायचं. सर सपोज दिस इज वन ऑफ द स्पर्माटोगोनियम. हे स्पर्माटोगोनियम डिप्लॉइड असतात, लक्षात ठेवायचं. ओके, स्पर्माटोगोनियम अँड दिस स्पर्माटोगोनियम अंडरगोईंग नंबर ऑफ द मायटोसिस. हे मायटोसिसमध्ये भाग घेणार आहे. मायटोसिसमध्ये भाग घेत असल्यामुळे त्याच्या क्रोमोसोमच्या संख्या तेवढंच राहणार आहे, ते कमी होणार नाही, वाढणार नाही. ओके, सो दिस इज द 2n, दिस इज द 2n. ह्युमन असल्यामुळे आपण आपला अभ्यास करतो म्हणजे ह्युमनचा अभ्यास करणार आहे. सो 2n इज इक्वल टू 46 क्रोमोसोम्स. ओके, आपल्या बॉडीमध्ये प्रत्येक सेलमध्ये 46 क्रोमोसोम आहे. सो इथं मायटोसिस झाले आणि तिथं सुद्धा ते तयार झालेल्या दोन्ही सेलमध्ये 46 क्रोमोसोम असणारच आहे. अगेन इट अंडरगोईंग द मायटोसिस अँड प्रोड्युसिंग अगेन 2 cells and each cells containing 46 chromosome or 2n condition. सर असं किती वेळा ते रिपीट होणार आहे, अनेक वेळा रिपीट होणार आहे. आणि हे स्पर्माटोगोनियमची संख्या इतकं वाढवणार तिथे. याचं कारण म्हणजे ज्यावेळेला ते समन बाहेर पडतो, इजॅक्युलेशनमध्ये समन बाहेर पडतो, त्या समनमध्ये नियर अबाउट 200 to 300 मिलियन स्पर्म असते त्यात. सर एवढं स्पर्म त्या याच्यामध्ये असते. एका ml मध्ये, एक ml नाही 4 ml मध्ये एका वेळेला ते इजॅक्युलेशनमध्ये 4 ml 2 to 3 ml सेमेन बाहेर पडणार आहे. त्यामध्ये एवढं मिलियन स्पर्म्स आहे. इतकं स्पर्म तयार करावं लागणार आहे. त्यासाठी हे स्पर्माटोगोनिया डिवाइड्स नंबर ऑफ टाइम्स. सर आणि ॲक्सिडेंटली और अचानक त्यातले काही सेल्स हे मल्टिप्लिकेशन थांबवणार आहे. सपोज हे मल्टिप्लिकेशन थांबवलेलं आहे. हे मल्टिप्लिकेशन थांबवल्यानंतर काय होतं, ते फूड ॲब्सॉर्ब करून घेणार आहे. फूड ॲब्सॉर्ब करून घेतल्यानंतर त्याचे साईज वाढणार आहे, त्याचा आकार थोडा असं वाढणार. असं साईज वाढलेलं आहे त्याला आपण प्रायमरी स्पर्माटोसाइट म्हणायचं. हे बघा प्रायमरी स्पर्माटोसाइट, दिस इज द स्पर्माटोगोनियम. त्यामधून प्रायमरी स्पर्माटोसाइट त्यातलं काही मल्टिप्लिकेशन थांबवणार आहे. मायटोसिस करत नाही आणि मल्टिप्लिकेशन जे थांबवलेलं आहे आणि ते फूड ॲब्सॉर्ब करून घेणार आहे आणि फूड ॲब्सॉर्ब करून घेतल्यानंतर त्याचा आकार वाढणार आहे. दॅट इज कॉल्ड प्रायमरी स्पर्माटोसाइट. आणि हे प्रायमरी स्पर्माटोसाइट आहे अंडरगोईंग मिओसिस. मिओसिसला आपल्याला माहिती आहे 2 स्टेज आहे, 11वीला अभ्यास केलेला आहे. मिओसिस 1 आणि मिओसिस 2. आधी फर्स्ट मिओसिस झाल्यावर तिथं 2 सेल तयार होतो. हे दोन्ही सेलमध्ये क्रोमोसोमची संख्या कमी झाला असते, निम्म झाला असते. म्हणजे इथं 2n असेल तर इथं n असणार आहे. म्हणजे इथं 46 असेल तर इथं 23 असणार. दोन्हीमध्ये याच्यामध्ये 23, यामध्ये 23. सर हे मिओसिसचे फर्स्ट मिओसिसचे एक प्रॉपर्टी आहे. सो फर्स्ट मिओसिस इज कॉल्ड अ रिडक्शन डिव्हिजन. इट डिवाइड्स 2 cells and each cells containing half the number of the chromosome.
ठीक आहे. पण त्यानंतर सेकंड मिओसिसमध्ये पुन्हा 2 सेल तयार होतो. इथं 1-2 सेल आणि इथं पण 2 सेल. हे दिस इज इक्वल, सेकंड मिओसिस इज इक्वल टू द मायटोसिस आहे. सर पुन्हा मिओसिस होणार ना. मिओसिसला 2 पार्ट आहे, फर्स्ट मिओसिस आणि सेकंड मिओसिस. सेकंड मिओसिस म्हणजे मायटोसिस आहे. त्यामुळे N नंबर क्रोमोसोम यामध्ये असेल तर तयार झाले दोन्हीमध्ये N नंबर क्रोमोसोम असणार आहे. जे 23 क्रोमोसोम यामध्ये असेल तर त्यातून तयार झालेले दोन्ही सेलमध्ये 23 क्रोमोसोम 23 असं एकूण 4 सेल तयार होतो. सर असं तयार झालेले जे सेल आहे त्याला म्हणायचे स्पर्माटिड. सो दिस इज द स्पर्माटिड. आणि हे स्पर्माटिड कशातून तयार झालेले? सेकंडरी स्पर्माटोसाइटमधून तयार झालेले. सो दिस इज द प्रायमरी स्पर्माटोसाइट, दिस इज द सेकंडरी स्पर्माटोसाइट आणि त्यामधून स्पर्माटिड तयार झाले. आणि हा स्पर्माटिडमध्ये पुन्हा मॉडिफिकेशन होतो, मॉर्फॉलॉजिकल चेंजेस होतो आणि त्यातून एक स्ट्रक्चर तयार होतो. त्या स्ट्रक्चरमध्ये एक हेड आणि छोटे असं नक आणि लॉंग टेल असं स्ट्रक्चर तयार होतो. सर दिस इज नॉन एज द स्पर्म. असं स्पर्म तयार होतो. स्पर्माटोझोआ, त्याला स्पर्माटोझोआ म्हटलं आपण. असं स्पर्माटोझोआ तयार होतो. आणि ह्युमन टेस्टिस ते हिस्टॉलॉजीमध्ये हे सर्व स्टेजेस तिथं आपल्याला बघायला मिळते. सर असं स्पर्माटोझोआ तयार झाले ते लगेच जाऊन ते सर्टोली सेल्स किंवा हे नर्स सेलमध्ये जाऊन तिथं अटॅचमेंट होणार आहे. आणि ते अटॅचमेंट होण्यासाठी LH हॉर्मोन त्याला स्टिम्युलेट केलं असतं आणि ते काही फॅक्टर्स तयार केले आणि ते फॅक्टर्स तिथं हे स्पर्म जाऊन अटॅचमेंटसाठी मदत करतो आणि ते सर्टोली सेल्स त्याला फूड देणार आहे आणि त्याचं ग्रोथ ते जिवंत ठेवणार आहे. सर तोपर्यंत ते बाहेर पडत नाही तोपर्यंत त्याला जिवंत ठेवण्यासाठी हे सर्टोली सेल्स त्याला मदत करणार आहे. आता दिस इज द स्पर्माटोजेनेसिस. असं स्पर्माटोजेनेसिस होणार आहे. आता हे प्रत्येक ठिकाणी आपण लेबल करायचं आहे. सर हे स्टेजला काय म्हणायचं आहे? सो फर्स्ट सेल काय आहे? स्पर्माटोगोनियम. दिस इज नॉन एज द स्पर्माटोगोनियम. गोनियम म्हणजे सिंग्युलर आहे. हे मल्टिप्लिकेशन होतं. हे मल्टिप्लिकेशन होत असल्यामुळे या स्टेजला आपण काय म्हणायचं? मल्टिप्लिकेशन स्टेज असं म्हणायचं. मल्टिप्लिकेशन स्टेज. दिस इज द मल्टिप्लिकेशन स्टेज. हे मल्टिप्लिकेशन स्टेज कंटिन्यू होणारच आहे. काही त्यामध्ये ते मल्टिप्लिकेशन थांबवते आणि फूड ॲग्रिगेट करून घेतो आणि त्याचे साईज वाढणार आहे. साईज वाढल्यानंतर त्याला आपण प्रायमरी स्पर्माटोसाइट म्हणायचं आहे. सो दिस इज द प्रायमरी स्पर्माटोसाइट. त्यामध्ये क्रोमोसोम तेवढंच असणार आहे कारण रिडक्शन डिव्हिजन काही नाही. जस्ट ते साईज वाढलेलं आहे. प्रायमरी स्पर्माटोसाइट. दिस प्रायमरी स्पर्माटोसाइट अंडरगोईंग मॅच्युरेशन डिव्हिजन. इट इज कॉल्ड मॅच्युरेशन. सर हा मॅच्युरेशनमध्ये फर्स्ट मिओसिस. दिस इज द मिओसिस नंबर 1. मिओसिस नंबर 1. फर्स्ट मिओसिसमध्ये क्रोमोसोमच्या संख्या निम्म करून टाकले. सो इट इज कॉल्ड रिडक्शन डिव्हिजन. क्रोमोसोम संख्या 46 असेल तर ते प्रत्येक याच्यामध्ये 23 क्रोमोसोम किंवा 2N असेल तर N कंडिशन क्रोमोसोममध्ये ते येणार आहे. आणि त्यानंतर सेकंड मिओसिस नंबर 2. मिओसिस सेकंड मुळे पुन्हा डिव्हिजन होणार. हे प्युअरली मायटोसिस आहे आणि 4 सेल तयार करतो. हे 4 सेल याला काय म्हणायचं आहे? दिस इज द प्रायमरी स्पर्माटोसाइटमधून तयार झालेलं आहे. हे सेकंडरी स्पर्माटोसाइट आहे. सेकंडरी स्पर्माटोसाइट. हा सेकंडरी स्पर्माटोसाइटमधून पुन्हा स्पर्माटिड तयार होतो. दिस इज कॉल्ड स्पर्माटिड. आणि हे स्पर्माटिडमधून स्पर्माटोझोआ तयार झालेले आहे. स्पर्माटोझोआ. आणि दिस स्पर्माटोझोआ इज अटॅचिंग टू दी नर्स सेल्स और सर्टोली सेल्स. त्यामध्ये जाऊन अटॅचमेंट होणार आहे. सो दिस इज कॉल्ड स्पर्माटोजेनेसिस. आणि स्पर्माटोजेनेसिसमध्ये स्पर्माटिडमधून हे स्पर्म तयार होणं म्हणजे त्याचा आकार बदल नाही. दॅट इज नॉन एज द स्पर्मिओजेनेसिस. याला म्हणायचं आहे स्पर्मिओजेनेसिस. Spermiogenesis. So what is the difference between spermatogenesis and spermiogenesis? टोटल प्रोसेस त्याला म्हणायचे स्पर्माटोजेनेसिस. स्पर्माटिडमधून हे स्पर्म तयार होणे त्याला म्हणायचे स्पर्मिओजेनेसिस. ठीक आहे. हा स्पर्म हे सर्टोली सेलमध्ये अटॅचमेंट होणार आहे आणि नंतर काय होणार आहे? ज्यावेळी इजॅक्युलेशन होतो सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये हे स्पर्म तिथनं रिलीज होतो. द रिलीजिंग ऑफ द स्पर्म फ्रॉम द सर्टोली सेल्स. अटॅचमेंट झालं असतं ना तिथून ते रिलीज करायला पाहिजे. द रिलीजिंग ऑफ द स्पर्म फ्रॉम द सर्टोली सेल्स इज नॉन एज द स्पर्मिएशन. त्याला स्पर्मिएशन म्हणजे स्पर्माटोजेनेसिस आणि स्पर्मिओजेनेसिस आणि स्पर्मिएशन हे 3 वर्ड दिसायला एकसारखं दिसतं पण त्याचा मिनिंग वेगळा आहे. स्पर्माटोजेनेसिस म्हणजे संपूर्ण स्टेज हे सर्व स्टेज आहे त्याला म्हणायचं स्पर्माटोजेनेसिस. स्पर्माटिडमधून स्पर्म तयार होणे त्याचा आकार बदलणे त्याला म्हणायचे स्पर्मिओजेनेसिस. आणि नर्स सेलमधून सर्टोली सेलमधून ते डिटॅच होणे ते रिलीज करणे त्याला काय म्हणायचं स्पर्मिएशन. सो दॅट इज द स्पर्मिएशन.
सो दॅट इज ते गॅमेटोजेनेसिसमध्ये एक पार्ट म्हणजे स्पर्माटोजेनेसिस आपण बघितलं. आता स्पर्म तयार झाले, हे स्पर्मचे स्ट्रक्चर बघायचे. सर सो नेक्स्ट स्ट्रक्चर ऑफ द स्पर्म. आपण आधी काय बघितलं, हिस्टॉलॉजी, स्ट्रक्चर ऑफ द टिश्यूज प्रेझेंट इन द टेस्टिस बघितलेलं आहे. आणि त्यानंतर स्पर्म कसं तयार होतं ते बघितलेलं आहे. त्याला 3 स्टेजेस आहे, स्पर्माटोजेनेसिस आणि त्यानंतर स्पर्मिओजेनेसिस आणि स्पर्मिएशन, असे एकूण 3 स्टेज पूर्ण झाले ते स्पर्म बाहेर पडतो. सॉरी, सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये स्पर्म बाहेर पडतो. आणि बाहेर पडलेले ते स्पर्म मायक्रोस्कोपमध्ये घेऊन त्याचे स्ट्रक्चर अभ्यास करायचे. एका स्पर्मला, सो नो वी आर गोइंग टू स्टडी द स्ट्रक्चर ऑफ द स्पर्म. स्पर्मचे स्ट्रक्चर अभ्यास करणार आहे. स्ट्रक्चर ऑफ स्पर्म. स्ट्रक्चर ऑफ द स्पर्म. एक स्पर्मला एकूण 3 पार्ट आहे. इथे स्ट्रक्चर मी काढलेले आहे, 3 पार्ट आहे. फर्स्ट पार्ट इज नोन एज द हेड. सो दिस पार्ट इट इज नोन एज द हेड. आणि हेडचं हेड नंतर दर इज अ शॉर्ट नेक, दिस इज नोन एज अ नेक. आणि दिस पार्ट इज नोन एज अ मिडल पीस. सॉरी, मिडल पीस. आणि दिस पार्ट इज नोन एज अ टेल. असं एकूण 3-4 पार्ट दिसते, हेड, नक्क, मिडल पीस आणि टेल. आता आपण एक एक बघायचं. हेडमध्ये काय असतात, हेडमध्ये देर इज अ लार्ज न्यूक्लियस. दिस इज द लार्ज न्यूक्लियस. हा न्यूक्लियस हॅप्लॉइड आहे का डिप्लॉइड आहे का, मिओसिसमुळे तयार झालेला आहे, त्यामुळे ते हॅप्लॉइड असणारच आहे. तसं अखंड स्पर्म आहे ना, हे हॅप्लॉइड आहे. आणि हा न्यूक्लियसमध्ये DNA असणार आहे. आणि त्यामध्ये इतर काय क्रोमॅटिन मटेरियल्स आहे, हे सर्व त्यामध्ये असणार आहे. फक्त त्याचं क्रोमोसोम संख्या निम्मा असते, 23 असणार आहे. 23 पेअर नाहीच आहे, बिकॉज इट इज हॅप्लॉइड. ओके. अँड दिस न्यूक्लियस इज अ कवर्ड बाय मेम्ब्रेन. असं एक मेम्ब्रेन बसवलेलं आहे. त्या मेम्ब्रेनला काय म्हणायचं, प्लास्मा मेम्ब्रेन म्हणायचं. एंटायर स्ट्रक्चर द स्पर्म इज अ सेल. हा एक सेल आहे, साधा एक सेल आहे. त्या सेलमध्ये आउटर कवरिंग काय असते, ॲनिमल असल्यामुळे प्लास्मा मेम्ब्रेन. सो प्लास्मा मेम्ब्रेन, एंटायर प्लास्मा, इट स्ट्रक्चर इज अ कवर्ड विथ प्लास्मा मेम्ब्रेन. सो हिअर इज ऑल्सो प्लास्मा मेम्ब्रेन प्रेझेंट. अँड देन ॲट द अपेक्स ऑफ द न्यूक्लियस, न्यूक्लियस वरच्या बाजूला एक कॅप, एक टोपीसारखं एक बसवलेलं आहे. दॅट इज नॉन एज अ ॲक्रोसोम. सॉरी, दिस इज द कॅप लाईक स्ट्रक्चर बसवलेलं, त्याला ॲक्रोसोम म्हणायचं. हा ॲक्रोसोम गोल्गी बॉडीपासून तयार झालेला आहे. NCERTमध्ये नाहीच आहे, पण लक्षात ठेवायचं आहे. ॲक्रोसोम इज प्रोड्युस्ड, ॲक्रोसोम इज प्रोड्युस्ड फ्रॉम गोल्गी बॉडी. लायसोसोम, गोल्गी बॉडी, एंडोप्लास्मिक रेटिक्युलम असं स्ट्रक्चर सेलमध्ये आहे ना, त्यातल्या गोल्गी बॉडीपासून हे ॲक्रोसोम तयार होतं, गोल्गी बॉडी. त्यामध्ये या ॲक्रोसोममध्ये एन्झाईम्स आहे. एन्झाईम, डिफरंट टाईप एन्झाईम्स त्यामध्ये बसवलेलं आहे. कारण स्पर्म एकच्या आत पेनिट्रेट करून आत जायला पाहिजे, त्यासाठी काही एन्झाईमची गरज आहे. हा एन्झाईम सुद्धा ॲक्रोसोममध्ये आहे. म्हणून ते गोल्गी बॉडीमध्ये ते एन्झाईम असतात, ते तयार करत असते, पॅकिंग करत असते. ओके. सो दॅट इज द ॲक्रोसोम. देन बिलो द हेड देर इज अ शॉर्ट नेक. एवढं रिजन, त्याला नेक रिजन म्हणायचं. हा नेक रिजनमध्ये 2 सेंट्रिओल दिसते. सॉरी, सेंट्रिओल. एक सेंट्रिओल वरच्या बाजूला दिसते आणि त्याच्या खाली दुसरं दिसते. सो दिस सेंट्रिओल इज कॉल्ड प्रॉक्सिमल सेंट्रिओल. प्रॉक्सिमल म्हणजे आधीचे एकदम टॉपमध्ये असलेले प्रॉक्सिमल सेंट्रिओल. आणि त्याच्या खाली दुसरे एक सेंट्रिओल, दॅट इज ते डिस्टल सेंट्रिओल. हे NCERTमध्ये नाही दाखवलं आहे. NCERTमध्ये फक्त एकच दाखवलेलं आहे, प्रॉक्सिमल सेंट्रिओल तेवढं दाखवलं आहे. डिस्टल सेंट्रिओल कदाचित त्याच्या आत अडकलं असेल, ते नाही दाखवलं आहे. सो देर आर 2 सेंट्रिओल, डिस्टल सेंट्रिओल आणि प्रॉक्सिमल सेंट्रिओल. ठीक आहे. आता ह्या डिस्टल सेंट्रिओलमधून एक ट्यूब, एक बारीक असं एक फिलमेंट तयार झालेला आहे. दिस फिलमेंट इज नॉन एज द ॲक्झियल फिलमेंट. axial filament. So that is axial filament. Axial filament then coming to the body, tail मध्ये येणार आहे, नंतर ते बाहेर पडणार आहे. सर इट इज हेल्पिंग फॉर द स्विमिंग पर्पजसाठी, पाण्यामध्ये ते पोहण्यासाठी किंवा ते स्विमिंग करण्यासाठी आहे. सो दॅट इज द नेक रिजन. नेक संपल्यानंतर पुणे मिड पीस म्हणून एक मिडल पीस म्हणून एक आहे. ते मिडल पीसमध्ये अनेक मायटोकॉन्ड्रिया ठेवलेला आहे. सपोज दिस इज द मिडल पीस. ते मिडल पीसमध्ये मायटोकॉन्ड्रिया असं स्पायरल शेपमध्ये ठेवलेला आहे. स्पायरल शेपमध्ये असं मायटोकॉन्ड्रिया त्यामध्ये ठेवलेलं आहे. सर हे संपूर्ण मायटोकॉन्ड्रिया, त्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया असतात. दिस इज द मायटोकॉन्ड्रिया, अनदर मायटोकॉन्ड्रिया लाईक दिस. आणि दिस मायटोकॉन्ड्रिया, आपल्याला माहिती आहे मायटोकॉन्ड्रियाचे मेन फंक्शन एनर्जी तयार करणं आहे. आणि ते स्पर्म हालचाल करणारे आहे. स्पर्म इज मोटाईल आहे, स्पर्म मायक्रोस्कोपिक आहे.
नियर अबाउट 100 मायक्रोमीटर त्याचं साईज आहे आणि मोटाईल आहे आणि ते इनिशिएटिव्ह आहे. इनिशिएटिव्ह कशामुळे एगला मल्टिप्लिकेशन करता येत नाही, एग कॅनॉट डेव्हलप. सो डेव्हलपमेंट होण्यासाठी स्पर्म आत गेले पाहिजे. आत गेल्यावर त्याला सेंट्रिओल देतो, सेंट्रिओल शिवाय ॲनिमल सेल मल्टिप्लिकेशन होणार नाही. ते सेंट्रिओल देण्यासाठी आणि जेनेटिक मटेरियल देण्यासाठी हे स्पर्म आत गेले मग ते एग डिवाइड होणार आहे. सो इट इज कॉल्ड इनिशिएटिव्ह. सो ह्युमन स्पर्म ऑर ऑल द ॲनिमल्स स्पर्म इज इनिशिएटिव्ह. इट इज अ मायक्रोस्कोपिक अँड इट इज अ मोटाईल आहे. ओके, असं मोटाईलसाठी एनर्जी पाहिजे. ते एनर्जी कोण देणार आहे? मिडल पीसमध्ये असलेले मायटोकॉन्ड्रिया देणार आहे. हे मायटोकॉन्ड्रियाचे बंच असं दिसतंय, त्याला आपण नबन कर्ण असं म्हणतात. नबन कर्ण. नबन कर्ण. सो व्हॉट इज अ नबन कर्ण? नबन कर्ण इज अ बंच ऑफ द मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट इन द मिडल पीस न्यूक्लियस आणि खाली टेल. सो दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ द स्पर्म. सो दॅट इज द हिस्टॉलॉजी ऑफ द टेस्टिस आणि स्पर्माटोजेनेसिस अँड स्ट्रक्चर ऑफ द स्पर्म. ओके, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पुढचं बघूया.